नमस्कार मंडळी, थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आज आपण बनवणार आहोत गरमागरम मशरूम सूप। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। मशरूम सूपसाठी आपल्याला मशरूम लागणार आहेत। तुम्ही कोणत्याही ब्रँडच्या मशरूमचा वापर करू शकता। मशरूम सूपसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे कांदा, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि कांद्याची पात। तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर ती तुम्ही स्किप केली तरी चालेल। आता आपण कांदा कट करून घेणार आहोत। सूपसाठी आपल्याला कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे। जेवढा तुम्ही कांदा बारीक कट कराल तेवढी सूपला छान चव येईल। आता तुम्ही बघू शकता आपला कांदा बारीक छान कट करून झालेला आहे। कांदा कट करून झालेला आहे। आता आपण लसूण कट करून घेणार आहोत। लसूण सुद्धा आपल्याला बारीकच कट करून घ्यायचा आहे। आता तुम्ही बघू शकता आपला लसूण बारीक कट करून झालेला आहे। अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा लसूण बारीक कट करून घ्यायचा आहे। आता आपण आल्याचा तुकडा सुद्धा बारीक कट करून घेणार आहोत। जेवढं तुम्हाला बारीक कट करता येईल तेवढं साहित्य तुम्हाला बारीक कट करून घ्यायचं आहे। या मस्त थंडीमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। आता आपलं आलं सुद्धा बारीक कट करून झालेलं आहे। आता आपण कांद्याची पात बारीक कट करून घेणार आहोत। इथे मी सूप बनवताना अमूल बटरचा वापर करणार आहे। आपल्याला सर्व मशरूम एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत। मशरूमवर धूळ, माती चिकटलेली असते, त्यामुळे आपल्याला मशरूम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत। आपण 2 ते 3 वेळा मशरूम चांगले स्वच्छ धुवून घेणार आहोत। आता तुम्ही बघू शकता आपले मशरूम स्वच्छ धुवून झालेले आहेत। आता आपण ते साफ करून घेणार आहोत। मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मशरूम असे साफ करून घ्यायचे आहेत। ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा। अशा प्रकारे आपल्याला सर्व मशरूम साफ करून घ्यायचे आहेत आणि साफ करून घेतलेले मशरूम आपल्याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत। आता तुम्ही बघू शकता आपले सर्व मशरूम साफ करून झालेले आहेत आणि मी ते पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत। आता आपण सर्व मशरूम बारीक कट करून घेणार आहोत। तुम्हाला जेवढं बारीक कट करता येईल तेवढं तुम्ही मशरूम बारीक कट करू शकता। आता आपले सर्व मशरूम बारीक कट करून झालेले आहेत। आता आपण कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याचं मिश्रण तयार करून घेणार आहोत। त्याच्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे पाणी टाकून ते मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक कट केलेले थोडे मशरूम काढून घेणार आहोत आणि त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत। असे केल्यामुळे आपल्या सूपला छान चव येते। आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। आता आपण सूप तयार करायला सुरुवात करूया। त्याच्यासाठी एक मी कढई घेतलेली आहे। कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा बटर टाकून घ्यायचा आहे। बटर मेल्ट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक कट केलेला लसूण टाकणार आहोत आणि आपल्याला तो सोनेरी रंग येईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे। आता आपण बारीक कट केलेला आलं टाकून घेणार आहोत आणि तो पण आपल्याला परतवून घ्यायचा आहे। आलं आणि लसूण छान परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत आणि तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। आता आपण बारीक कट केलेली कांदा पात टाकून घेणार आहोत
आणि ती पण आपल्याला शिजवून घ्यायची आहे। आता तुम्ही बघू शकता आपले सर्व साहित्य छान शिजलेलं आहे। आता याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला मशरूम टाकून घेणार आहोत। मशरूम आपण 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहोत। सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत। मटण पाया सूपची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे। वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता। मशरूम आपलं छान शिजलेलं आहे। आता याच्यामध्ये आपण बारीक केलेल्या मशरूमची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला शिजवून घ्यायची आहे। जेवढी मशरूमची पेस्ट तुम्ही जास्त शिजवाल तेवढी सूपला छान चव येते। मशरूमची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण ते 5 ते 6 मिनिटं झाकण देऊन शिजवून घेणार आहोत। आता 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत। आपण झाकण काढून चेक करून घेणार आहोत। आता तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य शिजलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत। तुम्हाला जेवढं सूप हवं असेल तेवढा तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता। कोणत्याही प्रकारचा सूप तयार करताना आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे सूपला छान चव येते। आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। आता सर्व आपलं मिक्स करून झालेलं आहे। आता आपण सूपला छान उकळी येऊन देणार आहोत। आता सूपला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याचं मिश्रण टाकून घेणार आहोत। त्यामुळे सूप घट्ट होण्यास मदत होते। आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता सूप आपलं रेडी झालेलं आहे। गॅस बंद करून आपण त्याच्यामध्ये काळी मिरी पावडर, कोथिंबीर आणि लिंबाचा रस टाकून घेणार आहोत। परत एकदा सर्व मिक्स करून आपण सूप एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहोत। सूप रेडी झाल्यानंतर गार्निशिंगसाठी तुम्ही कांद्याच्या पातीचा वापर सुद्धा करू शकता। इथे मी एका बाउलमध्ये मशरूम सूप काढून घेतलेला आहे। फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी। बाय बाय।